असं नाही आहे सर, सुगीचे दिवस नाही आहे. मी तुम्हाला सांगू, आमची जी भारताची जी सी ए इन्स्टिट्यूट आहे, मी सुरुवातीला बोललो 1949 अंडर ऍक्ट ऑफ पार्लमेंट आलेलं आहे. आमची सी ए इन्स्टिट्यूट जर विचाराल तर आम्ही सी ए इन्स्टिट्यूट म्हणून कोणतंच कार्य करत नाही, एक्सेप्ट आम्ही मुलांना योग्य शिक्षण देतो, परीक्षा घेतो आणि मेंबरना मेंबरशिप देतो. याच्या वेळी तर इन्स्टिट्यूटला काही फायदा होत नाही. आता इंडिव्हिज्युअल तुम्ही जर चार्टर्ड अकाउंटंटची गोष्ट कराल, आज नाही 70 वर्षापासून जे काही आहे ऑडिटचा राईट पार्लमेंटच्या खाली फक्त सीएम कडे आहे. म्हणून त्यांना सुगीचे दिवस आले वगैरे नाही ना, कम्प्लायन्सचं काम नेहमी चार्टर्ड अकाउंटंटच करत असतो ना. तर म्हणून असं नाही आहे व्यक्तीला. हा पण नक्कीच त्याच्यामुळे बरोबर आहे, नक्कीच त्याच्यामध्ये दुमत नाही सर. आणि आम्ही तर म्हणतो ना, आम्ही तर एवढे प्रोडक्टिव्ह आहे, आम्ही तर म्हणतो आमच्या प्रोग्रेसमध्ये तुम्ही पण सामील आहात. म्हणून आम्ही या विद्यार्थ्यांना जी काही जीएसटी अकाउंट असिस्टन्स स्कीम आहे त्याच्या खाली आमचं टार्गेट आहे, कुठे पोट नका करू. म्हणून मी तुम्हाला सांगतो कमीत कमी 1,00,000 विद्यार्थ्यांना आम्हाला ट्रेन करण्याचं आमचं इंटरनल आम्ही ठरवलेलं आहे. आम्ही असं काही नाही की आमच्याकडे मोनोपोली राहावी, आम्ही सगळं करावं. आणि म्हणून भारत सरकारच्याकडे पण स्किल डेव्हलपमेंट नावाचे प्रोग्राम्स असतात, त्यांनाही विश्वास आमच्यावर आहे की तुम्ही जाल चांगलं शिक्षण कराल. आणि त्यांना प्रॅक्टिकल ट्रेनिंग कुठे मिळेल, मग समजा त्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन मी शिकवली, प्रॅक्टिकल ट्रेनिंग फक्त चार्टर्ड अकाउंटंटच्या ऑफिसमध्ये मिळेल. आपल्या भारतामध्ये जवळजवळ 3,00,000 चार्टर्ड अकाउंटंट आहे, 1,50,000 प्रॅक्टिसमध्ये आहे, जळगावमध्ये पण 2-2.5 चार्टर्ड अकाउंटंट आहे. तो विद्यार्थी त्यांच्याकडे येईल, ट्रेनिंग देईल, अशा प्रकारे इव्हन स्किल डेव्हलपमेंट खाली सर आम्ही करण्याचा प्रयत्न करतो. चांगले दिवस तर आमचं नाही, मी तर म्हणतो सर्वांचे चांगले दिवस यावे, इव्हन त्या विद्यार्थ्याचे यावे जो कोणी सी ए नाही करू शकत, त्याच्यासाठी पण सर आम्ही करण्याचा प्रयत्न करतो. पण नक्कीच काम वाढत असतं, प्रत्येक क्षेत्रामध्ये जेव्हा काही असतं तेव्हा काम वाढत असतं, प्रश्न नाही त्याच्यामध्ये. काम तर म्हणजे गरज आहे, कामापेक्षा सांगेल मी काम म्हणजे लोकांनाही कप्लायन्स चांगल्या रीतीने व्हावं लागेल. एक मजा एक सोबत बातमी सोबत सांगतो आपल्याला. जी सर, की जेव्हा जनता बँक बहुतेकांशी आमच्याशी संबंधित आहे सर, आणि राव सरजे त्यांचे 5-4 हे सर, तुम्ही आपण ओळखता ना, ते सी स्वतः सी आहेत माहिती ते 85 वर्षापूर्वीचे सी आहेत, म्हणजे काही कसं जी सर, त्याच्या काळात सी ए होणं फार दिव्य होतं, म्हणजे MBBS MD होणं MS पण सोपं होतं, पण सी ए होणं फार कठीण होतं. त्या काळात ते सी आहेत आणि ते डाऊन टू अर्थ आहेत. त्यांच्या वार्षिक सभा बोधेवा आम्ही खूप मी व्यक्तिगत खूप कॉल करतो. त्यांनी म्हणजे चांगले दिवस म्हणजे बेरोजगारी प्रचंड वाढते, पण ते असं म्हणजे जाहीर सभेत त्यांच्या अध्यक्ष पाटणार की तुमच्या सभासद बँकेच्या जवळ 55,000 आहेत. बरोबर, साऊथ ईस्ट शाखा मी बँकेचा प्रवक्ता आहे, पण त्यांनी तिथे जाहीरपणे सांगितलं की तुमच्यापर्यंत कुठलाही सी ए असो त्यांनी येऊन मला भेटावं, माझ्यासाठी त्याच्याकडे जॉब आणि अपॉइंटमेंट ऑफिसरची अपॉइंटमेंट रेडी आहे. बरोबर, जगात म्हणजे भारताचं एकमेव क्षेत्र सी एचं असं की जिथे सी ए व्हा आणि आयुष्यभर मस्त मजे बोलला सर, चांगला बोलला, गोष्ट बोलली ही माझ्याकडनं सुटली. मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो सर, तुम्ही मीडियावाले आहात, तुम्ही घराघरापर्यंत पोहोचू शकतात. मी तुम्हाला खरंच रिक्वेस्ट करतो, चार्टर्ड अकाउंटंटसी हा एकमेव कोर्स आहे ज्याच्यामध्ये कुठलं रिझर्वेशन नाही, 24/7 अवेलेबल आहे. त्या विद्यार्थ्यांची आज इच्छा झाली की मी आज सी ए करायचं, तर आजच त्याने ऑनलाईन फॉर्म भरायचा, तो आजपासून सी एचा स्टुडंट होतो. आमच्या ज्या सी एच्या परीक्षा आहे, मी जरी राष्ट्रीय अध्यक्ष असलो, मी एक्झाम कमिटीचा हेड असलो, तरी कुठला पेपर प्रिंटिंगला जातो ते मला देखील कळत नाही. 5-6 मल्टिपल क्वेश्चन बँक बनलेल्या असतात, त्याच्या सगळ्या ते कोडेड असतात, ते कळतच नाही की हा इंटरचा पेपर आहे का फायनलचा पेपर आहे. ते संपूर्ण जोपर्यंत पेपर उघडत नाही तोपर्यंत तो कोडेड फॉर्ममध्ये असतो. तर सांगायची गोष्ट काय, कुठलं रिझर्वेशन नाही आहे, प्रत्येकाला अफोर्डेबल आहे. विद्यार्थी मुलींसाठी पण आहे, जी कुठे असेल तर जळगाव तर आपण मोठं शहर समजू, कुठे रावेरला पाचोऱ्याला असेल ती देखील करू शकते. आमच्या ज्या सी एनशूटमध्ये आहे मुंबईमध्ये 2-3 वर्षापूर्वी एका रिक्षा ऑटो ड्रायव्हर रिक्षावाल्याची मुलगी ती भारतात पहिल्या रँकने पास झाली. काही वर्षापूर्वी पुण्याचा किराणा दुकानदारचा मुलगा, तो काही दुसरा का तिसरा मुलगा का मुलगी ती आली. मागच्या याच्यामध्ये एक्झाममध्ये आमच्याकडे अहमदाबादच्या टेलरचा मुलगा तो भारतात पहिला आला. एक लातूरचा विद्यार्थी तो स्वतः विटा बनवत होता, तो मागच्या अटेम्प्टमध्ये चार्टर्ड अकाउंटंट झाला स्वतः वीट करून करून. कारण काय ना, सी एमध्ये फी फार कमी आहे आणि फी भरून तो मुलगा जेव्हा आर्टिकलशिप करतो त्याला स्टायपेंड मिळत असतं. तर तसं जर स्टायपेंडची जर टोटल केली आणि फी काढली तर मला वाटतं अगदी 2-4-5 हजार रुपयामध्ये हा कोर्स होऊ शकतो. आणि एवढा मोठा कोर्स आहे सर की आज जे सीईओ सीएफओज असतील त्यांना लाखोनी कोट्यावधी रुपयांच्या देखील नोकऱ्या मिळू शकतात, एवढं पोटेन्शियल याच्यामध्ये आहे. तर म्हणून माझी तुमच्या सर्वांतर्फे एक रिक्वेस्ट आहे, स्पेशली जे कॉमर्सचे विद्यार्थी आहेत त्यांच्यापर्यंत संदेश पोहोचवा की अशा प्रकारचा एकमेव कोर्स आहे ज्याला भारताच्या पार्लमेंटची मान्यता आहे.
हा काही प्रायव्हेट असोसिएशन नाही की आम्ही 10 लोक एकत्र आलो आणि काही संस्था चालवतो. माझा फुलस्टॉप कामा मात्रा सगळं काही पार्लमेंटकडनं पास झालेलं असतं. आता आमचा जो नवीन सीएचा कोर्स करिक्युलम आता आम्ही 2 वर्षापूर्वी लॉन्च केला तो वर्ल्ड स्टँडर्डशी मॅच केलेला आहे. आमच्या सीए इन्स्टिट्यूटची अजून एक महत्त्वाची गोष्ट सुटली होती ते सांगतो. आमच्या सीए इन्स्टिट्यूटच्या जगाभरातल्या इतर इन्स्टिट्यूटबरोबर जवळजवळ 18 करारनामे आहेत. जेणेकरून एक एक्झाम्पल देतो, जर इंडियन चार्टर्ड अकाउंटंट असेल त्याला फक्त एक पेपर देऊन ऑस्ट्रेलियन चार्टर्ड अकाउंटंटची डिग्री मिळते. म्हणजे आपल्यापैकी कोणी जर पुढे ऑस्ट्रेलियामध्ये नोकरी करण्यासाठी गेला जर चार्टर्ड अकाउंटंट असेल त्याने फक्त एक पेपर द्यायचा, एक पेपर देऊन त्याला इन्स्टिट्यूट ऑफ चार्टर्ड अकाउंटंट्स ऑफ ऑस्ट्रेलियाची डिग्री मिळते. लंडनला गेला 2 पेपर द्यायचं आणि आपल्यामध्ये एवढी पॉवर आहे जर लंडनच्या माणसाला इकडे यायचं असेल तर त्याला 4 पेपर द्यायचे, पण इंडियन सीएला गेला तर 2 पेपर द्यायचं आहे. म्हणजे ज्याला ग्लोबल करिअर ज्याला देखील बनवायचं असेल त्या विद्यार्थ्याला आता फ्युचरमध्ये एवढं मोठ्या प्रकारचं करिअर याच्यामध्ये आहे. फक्त थोडीशी सिन्सिअरिटी लागते, डेडिकेशन लागतं आणि मला वाटतं अशी अनेक एक्झाम्पल आपल्याकडे आहेत की लोकांनी फक्त पास नाही झाले पण मेरिटमध्ये झाले. तर एवढा संदेश सर नक्की तुम्ही पोहोचवावा जेणेकरून आपल्या या आजच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये एक जरी मुलगा किंवा मुलगी चार्टर्ड अकाउंटंटसाठी जर झाले मला वाटतं त्याचा आनंद माझ्यापेक्षा तुम्हाला सर्वांना जास्त होईल, कारण तुम्ही सगळे लोकांच्या घरापर्यंत तुम्ही पोहोचू शकता आणि नाही पोहोचू शकता. ऑफिस प्रश्न विचारतो, सध्या आपण निवडणूकग्रस्त देशात राहतो, सकाळ संध्याकाळी देशात निवडणुका अचानक सुरू असते, राजकारणची किती मुलं सीए झालेले आहेत आपण जर जाहीर करतो बरं होईल. सर आता मला राजकारण्यांची किती मुलं सीए आहेत का ते माहीत नाही, परंतु आमच्या प्रोफेशनच्या दृष्टीने सांगतो. आणि सर कसं आहे ना आमच्याकडे, मी खरंच सांगतो तुम्हाला, एक्झामिनेशन सिस्टम एवढ्या टफ आहे की कोणाही काही माहीतच नाही पडत कोणाचा मुलगा आहे, कोणाचा पेपर आहे, इव्हन जळगावचा पेपर कुठे जातो चेकिंगला सगळे पेपर पाहतात. नाही आहेत सर, आम्ही रिअली प्राऊड आहोत. आमचे 2 चार्टर्ड अकाउंटंट सुरेश प्रभू साहेब आणि पियुष गोयल हे दोन्ही चार्टर्ड अकाउंटंट आहेत आणि ते देशाला मला वाटतं चांगल्या प्रकारच्या सेवा ते देतात आहेत. 2 चार्टर्ड अकाउंटंट आहेत, 8 आमचे मेंबर ऑफ पार्लमेंट आहेत. आमच्या पल्लवी मॅडम बसलेल्या इथे, त्या अरुणभाई गुजरातींच्या डॉटर आहेत. इव्हन अरुणभाई गुजराती स्वतः चार्टर्ड अकाउंटंट आहेत. तर अशा प्रकारचे आमचे जे चार्टर्ड अकाउंटंट, आगे आपले राज्यसभेचे उपाध्यक्ष होते के रहमान खान साहेब, काँग्रेसचे बेंगलोरवरून होते, ते देखील 1966 सालचे चार्टर्ड अकाउंटंट आहे. आजही पूर्ण प्रकारे ते ॲक्टिव्ह आहे. ते म्हणजे जवळजवळ 4-5 वेळा राज्यसभेचे खासदार होते, केंद्रीय मंत्री होते, राज्यसभेचे उपाध्यक्ष होते. अशा प्रकारे सर चार्टर्ड अकाउंटंट असं आहे की थोडासा त्रास होतो पण जर केलं तर, म्हणजे कुमार मंगलम बिर्ला स्वतः चार्टर्ड अकाउंटंट आहे, HDFC बँकेचे दीपक पारेख चार्टर्ड अकाउंटंट आहे. अशा प्रकारे सर पुष्कळ सक्सेस स्टोरी झाला आपण म्हणू. आता हिंदुस्थान लिव्हर जी मोठी कंपनी, विदेशी कंपनी, त्याचा चेअरमन, मॅन्युफॅक्चरिंग कंपनीचा चेअरमन आज इंडियन चार्टर्ड अकाउंटंट आहे. तो काही व्यक्ती विदेशातला नाही आहे, त्याने देखील असाही भारतातला कोर्स हा ज्याला आपण टफ म्हणू किंवा सोपा म्हणू, तर एवढं पोटेन्शियल आहे, तेवढी माहिती पोहोचवली सर, एवढी विनंती आहे. थँक्यू व्हेरी मच सर, थँक्यू.